नमस्कार मंडळी, आपण आता आपल्या फार्मवर आलो आहोत. आता ह्या कोंबड्या सोडायच्या आहेत आपण. चले ये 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 चल. हे आपले कबूतर आहेत बसलेले. इथं आपली ससे आहेत, मध्ये पिल्ले आहेत 6. हे 2 ससे. काल आपण बदकाचे अंडे आणले होते नांदेडवरून. तिथं आपण एक कोंबडी ठेवली होती, खुड कोंबडी आहे म्हणून. बघू इथं बसली आहे का नाही. कोंबडी उठून गेली आहे बसलेली.